सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. पावसाळा तोंडावर आलाय पण महावितरणची मान्सूनपूर्व तयारी अजूनही कागदावरच आहे का? वादळ पावसात सिंधुदुर्ग जिल्हा पुन्हा अंधारात बुडणार का? याच गंभीर प्रश्नावर सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना आक्रमक झाली असून थेट अधीक्षक अभियंत्यांकडे धडक देण्यात आली आहे. पाहूयात. कंत्राटदारांचे वकील झाले आणि यांचे मालक झाले येतो आणि मग काम करतो. तोपर्यंत काय थांबणार का पाऊस आणि गोष्टी बाकीच्या? तुम्ही घेत नाही परमिशन घेत नाही विषय सॉल्व्ह होतो ना. काय घेत नाही तुम्ही परमिशन मला सांगा. आता अजून येऊन आमच्या पोल कुठे नाही गेले. घेतली परमिशन विचारा. नाही घेतली परमिशन आणि कॉन्ट्रॅक्टर वाढले तसं लावून जातो पोल. मी 35 पोल काढले म्हणजे प्रॉपर्टी परमिशन घ्यायला पाहिजे की नको मला. 11 केळीची वायर किती मोठी आहे, कुठे जाते, खालच्या वायरीचा काय आम्ही केळीची हाईट ठेवली आहे. तेच सांगतो तुम्हाला, खालच्या वायरी तोडणं गरजेचं आहे. अजून खालच्या तुमच्या सगळ्यात पेंडिंग आहे. खालचे तुम्ही चालू केलेलं आहे का? नाहीतर तुम्ही बांधील राहत नाही त्या विषयाला. बुधवारी येतो म्हटले मला, बुधवारी येतो म्हटले, बुधवारी येऊन प्रत्यक्ष ज्यांनी कोणी आठवले त्याच्या टायमिंग प्रमाणे नको तुम्ही त्याला बोलून घ्या उद्या सकाळी. तो काय लाटसाप नाहीये. त्याचा प्रतिनिधी बोलवा. मालक स्वतः कधी काम करत नाही, कामगार काम करतात. त्याचा जो कोणी कर्मचारी आहे त्याच्या ऑफिसचा माणूस आहे, एका वेळी 10-20 माणसं असतात. बुधवारी येणार, त्याला बोलवा. कोण जो असेल तो ही असली कामं करणार त्याच्या दारावर नसणार. तुम्ही त्याला बोलवा. जो कोणी आहे तो कंपनीचा माणूस एक पत्र तयार करा आणि तो स्वतः बोलवा त्याला. तो त्याच्या मनाप्रमाणे येणार. 3 वर्ष झाली हा प्रॉब्लेम सॉल्व्ह सुटत नाही. हो जुना विषय विचारा त्यांना. लिंक लाईन साहेब आता झाले 6 महिने, पण 6 महिन्यापूर्वी पाहता 6 महिने झालं नाही. 15 दिवसात तुमचं कट हे सांगायला तुम्हाला बरं वाटतं का? सगळ्यांसाठीच बोलतोय मी. एका दिवसात अजूनही नाही. पुलिस कंडिशन सगळ्या गावात आहे. हो, गावामध्ये किती दिवस सहन करायचं लोकांना? ग्राहकांनी किती दिवस सहन करायचं हे तरी सांगा. साधे तुमचे फीडर प्रत्येक गावाचं बोलतो मी, ऑल ओव्हर बोलतोय. कमर्शियल कनेक्शनसाठी नवीन मीटर तुम्ही कंपल्सरी बसून घेतली. त्या दिवशी त्या माणसाला युनिट कमी आणि बिल जास्त आलं 26,000. त्याची लाईट कट झाली आपोआप कट होते. पण त्याच्यावर त्यांचं हे काय होतं की पहिले 26,000 भरा, त्याच्यानंतर मग तुमचं कनेक्शन चालू होईल आणि नंतर ते तुम्ही कट करून घेणार पुढच्या बिलमध्ये. ही तत्परता जेव्हा आपण ग्राहकाला दाखवतो तीच तत्परता आम्हाला बाकीच्या विषयांमध्ये असली पाहिजे. म्हणजे आमचे पैसे घेताना तुम्ही विचार करत नाही ना. पटकन घेतात, कनेक्शन कट करतात, बाकीचे गोष्टी. आज या ठिकाणी आम्ही अधीक्षक अभियंत्यांची भेट घेतली. सगळे वीज ग्राहक मंडळ संजय जिल्हा, त्याप्रमाणे रुपयाची पावसकर होते, आमचे कौटणकर जिल्हा सदस्य होते, अरविंद मोहनकर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते. गेले आम्ही 3 वर्ष वीज ग्राहक संघटनेच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज ग्राहकांच्या ज्या समस्या आहेत, विजेच्या समस्या असतील, लोड समस्या असतील, मीटरच्या समस्या असतील, मीटर बदलण्यावर समस्या आहेत काही विषय, त्यावरती आम्ही सतत 3 वर्ष सतत या विषयी आम्ही झगडत आहोत. परंतु अद्यापपर्यंत गेल्या वर्षी मला वाटतं गेल्या वर्षीपर्यंत ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी हे सगळे काय दुरुस्ती असेल, काय पोल बदलणे असेल, वायर बदलणे, तार बदलणे असणार, ट्रान्सफॉर्मरसाठी किमान 80-90 कोटीची आवश्यकता होती. तो आकडा कितपर्यंत अजूनपर्यंत आला पाहिजे मला माहीत. नियोजनमधून पालकमंत्र्यांनी याच्यावर लक्ष घालून पालकमंत्र्यांनी त्यावेळी सांगितलं की वीज पुरवठा सुरळीत करा.
मग हे सुरळीत करत असताना ह्या ज्या MSC विजेसाठी या जिल्ह्याला किती कोटी रुपये पाहिजेत हे पालकमंत्र्यांनी आढावा घेऊन त्याच्यामध्ये ते तातडीने जिल्ह्या MSCBला देणे गरजेचं आहे, दिलं गेले पाहिजे होते. पण त्याच्यामध्ये काही कामं रखडली आहेत. फक्त तुम्ही आदेश देऊ नका, तर त्याची कार्यतत्परता तुम्ही दाखवण्यासाठी, ती कामं होण्यासाठी जो आवश्यक जो निधी आहे त्याची तुम्ही तरतूद तातडीने करा. आम्ही मागच्याही आम्ही ह्या विषयामध्ये आमची अलीकडेच आम्ही या जिल्हा परिषद सभागृहामध्ये गेलो. ह्या जिल्हा परिषद सभागृहामध्ये आमची मला दुसऱ्या हे लागेल मीटिंग लागेल, त्यावेळी मुद्दे आम्ही जे MSCBचे मुद्दे तर मी प्राकर्षाने मांडणार आहे. भूमिगत वीज वाहिन्या चालू आहेत, त्या ठिकाणी काही अडचणी आहेत, काही MSCBच्या चुका आहेत, ठेकेदारांच्या चुका आहेत, ह्या आम्ही त्या ठिकाणी निदर्शनाला आणणार आहोत. परंतु आमची ही मागणी आहे पहिल्यापासून की भूमिगत वीज वाहिनी या संपूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण झाली पाहिजे. कारण इथली ह्या ठिकाणची जी नैसर्गिक परिस्थिती आहे, झाड आहेत, जंगलं आहेत, खारी हवा आहे, त्याच्यामुळे प्रत्येक वेळी हे जे काय पोल्स उभे केलेले आहेत, तार आहेत, ते खराब होतात, पोल खराब होतात आणि वेळोवेळी मागणी करून हे ते पोल बदलले जात आहेत. आणि नैसर्गिक आपत्तीमुळे बऱ्याच वेळा आलेले जे काय मटेरियल असतं ते काहीतरी तेव्हा संपून जातं, परंतु पुढची जी कामं आहे ती सगळी पेंडिंग राहतात. तर माझं पालकमंत्र्यांनी विनंती आहे की तुम्ही आढावा बैठक घ्या लवकरात लवकर, आणि नुसते तुम्ही आदेश देऊ नका. त्यांना त्या ठिकाणी काय कशाची गरज आहे, काय ती पुढची जे काय इन्स्ट्रुमेंट आहेत त्यांची गरज, त्याच्यासाठी किती पैशांची तरतूद केली तातडीने झाली पाहिजे. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये बऱ्याच वेळा सगळीकडे आज आमच्या याच्यावर चर्चा झाली एकच आहे की कमी दराने वीज पुरवठा होत आहे, कमी दाबाने. त्यासाठी मला वाटतं बऱ्याच ठिकाणी हे ट्रान्सफॉर्मर म्हणजे जुने ट्रान्सफॉर्मर त्याच्यावरती 50 ग्राहक होते, आज त्या ठिकाणी 200 ग्राहक झाले, तर ते एका ट्रान्सफॉर्मरवरती चालू आहेत. मग त्या ठिकाणी 2 ट्रान्सफॉर्मर, अजून एक ट्रान्सफॉर्मर मंजूर होणे गरजेचं आहे. हा त्यांनी आढावा घ्यावा आणि त्या ठिकाणी लोकांची कमी वीज पुरवठ्याने ज्या ठिकाणी वीज पुरवठा होतो तो सुरळीत करावा. त्यामध्ये दोडामार्गचा आम्ही वेळोवेळी एक विषय मांडतो की दोडामार्गमध्ये महालक्ष्मी कंपनी गेली मला वाटतं 2-3 वर्ष त्यांचं कॉन्ट्रॅक्ट संपलेलं आहे. म्हणजे तिथून वीज निर्मिती होते, ती गोवा राज्य त्या ठिकाणी 2 रुपये 1.5 रुपयाने युनिट नाही देते आणि आमच्याकडे वीज तयार होणारी वीज ही आम्हालाच मिळत नाही आहे. महालक्ष्मी कंपनीने आज एवढे वर्षी बंद होऊन ते राज्य सरकारने लक्ष देऊन पालकमंत्र्यांचं लक्ष घेऊन ते कोणाला तरी कॉन्ट्रॅक्ट दिलं पाहिजे होती. म्हणजे त्या जी जिल्ह्यात वीज निर्मिती होती वाया जाते आज त्या घडीला. मग तीही वीज आहे ती चांगल्या प्रकारे वीज पुरवठा सुरळीत होऊन त्या ठिकाणी ह्या जिल्ह्यामध्ये दोडामार्ग, सावंतवाडी ह्या वेंगुर्ला तालुक्यामध्ये हे होऊ शकतं. आमदारांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं होतं. तर हे सगळे विषय आहेत आम्ही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून नक्कीच आम्ही मांडू. धन्यवाद. सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटनेच्या वतीने आज आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष श्री संजय लाड आणि आमच्या वेंगुर्ला तालुक्याचे अध्यक्ष श्री संजय गावडे, जिल्हा परिषद सदस्य वादांडा जिल्हा परिषद मतदारसंघ यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही अधीक्षक अभियंता महावितरण सिंधुदुर्ग यांची आज इथं भेट घेतलेली आहे. जवळपास 2 तास चाललेल्या या चर्चेमध्ये नक्कीच म्हणावं लागेल की आम्ही समाधानी नाही. याला प्रमुख कारण असंच आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे 3,60,000 जे वीज ग्राहक आहेत त्या वीज ग्राहकांच्या वतीने ज्यावेळेला आम्ही त्यांच्याकडे काही मुद्दे मांडत होतो, ज्यामध्ये गेल्या वर्षी आलेलं एक सर्क्युलर त्याने आज आम्हाला दाखवलं 1 एप्रिल 2025चं, ज्यामध्ये लिहिलेलं होतं की पावसाळ्यापूर्वीची देखभाल दुरुस्तीची जी कामं आहेत ती कामं गेले 17 महिने 15 महिने ते अजूनही तशीच अर्धवट आहेत. म्हणजे ते सर्क्युलर दरवर्षी 6-6 महिन्यांनी काढलं जातं आणि जी कामं जानेवारीपासून सुरू केली जातात. त्यांनी मान्य केलं अधीक्षक अभियंता श्री अभिमन्यू राख यांनी की आमची बरीच कामं अजूनही शिल्लक आहेत. मग याचा भुर्दंड कोणावर पडणार? तुमच्या चुकीच्या कामामुळे, तुमच्या निष्क्रियतेमुळे, अकार्यक्षमतेमुळे आत्ता पावसाळ्याची जी झुळूक आली, 4 दिवसापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस पडला. तो पाऊस पडला, वारा आला आणि तुमची यंत्रणा 70% बंद पडली. मग तुम्ही करताय काय? तुम्हाला ज्या गाईडलाईन्स प्रकाशगडवरनं दिल्या जातात, महावितरणच्या वेगवेगळ्या विभागाकडनं दिल्या जातात, तुम्ही देखभाल दुरुस्ती करणार कधी? का फक्त ग्राहकांची लूट करण्यासाठी 95,000पेक्षा जास्त वीज ग्राहकांना न विचारता, त्यांची परवानगी न घेता तुम्ही स्मार्ट मीटर लावले? ज्याचं नॉर्मल मीटर असताना 60 किंवा 70 युनिटवरती बिल यायचं, आज त्याचं 400 युनिट तुम्ही करून दिलं आहे. आणि ते युनिटचं आलेलं 2,000-5,000 10,000चं बिल पूर्ण भरल्याशिवाय ते ऑटो डिस्कनेक्ट करून तुम्ही त्याचे पैसे जबरदस्तीने भरून घेताय. आणि तो नाईलाजाने सिंधुदुर्ग जिल्ह्यात दुसरी विजेची पर्यायी व्यवस्था नसल्यामुळे घाबरून तुम्हाला त्या तुमच्या यंत्रणेला
संघर्ष करू शकत नाही, कोर्टात जाऊ शकत नाही, त्याला वीज पाहिजे म्हणून तो ते बिल भरतोय. पण इथून पुढे हे होणार नाही. आम्ही जबाबदारीने सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना या ठिकाणी आम्ही जाहीर करतो की इथून पुढे ह्या महावितरणने कुठल्याही वीज ग्राहकाच्या घरी जाऊन त्याला पूर्वकल्पना न देता जर स्मार्ट मीटर जर त्यांनी परस्पर बदलला तर तो स्मार्ट मीटर त्या सगळ्या वीज ग्राहकांना एकत्र घेऊन त्या उपकार्यकारी अभियंत्यांच्या टेबलावर ठेवून फोडून टाकणार. हे का जबाबदारीने सांगावं लागतंय? कारण तुम्ही आम्हाला अखंडित वीज पुरवठा देत नाही, दर्जेदार आणि सुरळीत वीज पुरवठा देत नाही, जी आमची नागरिकांची सनद सिटीजन चार्टरप्रमाणे आमची जी बेसिक मागणी आहे. शेवटचा मुद्दा फक्त एकच सांगतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 433 ग्रामपंचायतपैकी 150पेक्षा जास्त ग्रामपंचायतीने ठराव दिलेत की आम्हाला स्मार्ट मीटर नको, चांगल्या सोयीसुविधा आम्हाला द्या, तर त्या मिळत नाही आहेत. आंबरडसारख्या ठिकाणी 40 किलोमीटरचा लांबचा फीडरचा सप्लाय चालू आहे, तो लवकरात लवकर कमी झाला पाहिजे, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजेत. येत्या 8-10 दिवसामध्ये आंबरडमध्ये महावितरण आणि वीज ग्राहक संघटना आणि संबंधित सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच ही काही ठिकाणी आम्ही बैठका आता आयोजित केलेल्या आहेत, ज्यामध्ये आंबरड 1 नंबरला, त्यानंतर आरोंदा, त्यानंतर दोडामार्ग आणि मालवण इतरही तालुक्यामध्ये आमच्या वीज ग्राहक संघटनेच्या वतीने आणि महावितरणच्या सहकार्याने या पुढे बैठका होतील. आणि ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही लवकरच सन्माननीय पालकमंत्री साहेब, आमचे दोन्ही मतदारसंघाचे आमदार साहेब, केसरकर साहेब, निलेश राणे साहेब आणि खासदार साहेब यांचीसुद्धा 10 तारीखच्या अगोदर आम्ही भेट घेऊन त्यांना निवेदन देणार आहोत. म्हणजे येणाऱ्या पुढच्या पावसामध्ये आपल्या जिल्ह्यातल्या वीज ग्राहकांना कोणतीही अडचण येऊ नये आणि सुरळीत सेवा आम्हाला मिळावी.